माझ्या मुलीचा जीव गेला, निदान बाकीच्यांचा वाचू दे. हे शब्द आहेत एका हतबल बापाचे. कणकवली कासारडेतील चंद्रकांत पाताडे यांचे. डॉक्टरच्या हलगर्जीपणामुळे लेकीचा जीव गेला, तो परत येणार नाही. निदान इतरांच्या बाबतीत हे घडू नये अशी आशा अशाही प्रसंगी एक बाप म्हणून ते व्यक्त करताय. यावेळी लेकीच्या विरहानं त्यांच्या डोळ्यात पाणीही दाटले. तशी त्याची पण नुकसान व्हायला पाहिजे. त्याच्या हॉस्पिटलला हे बसायला पाहिजे, सेल बसायला पाहिजे, एवढं माझी इच्छा आहे. इच्छा व्हायला पाहिजे त्याला, कारण त्याच्यामुळे माझ्या पुरीचं गेला जीव गेलंच हे सांगतो मी तुम्हाला. पण ते बाकीच्यांची तरी पुढच्यांची जीव वाचून दे अशी माझी इच्छा आहे. का केस पेपर काढले, तिथे नंबर लागलं. 3:15 म्हणणे नंबर लागला आमच्या तपासणीसाठी. नंबर तपासणीसाठी लागलं तर आम्ही तपासायला आतमध्ये गेलो. डॉक्टरांनी आम्हाला काय सांगलं की घाट त्यांनी चेक केली. ते बोलले दुसरं कुठलंही रिपोर्ट केलं तरी काही उपयोग होणार नाही. एक्सरे काढा, तुम्ही दुसरं कुठलेही काही करा. रिपोर्ट केलं. आम्ही परत हे बोललो इन्शुरन्सने होईल काय, ते इन्शुरन्स बी करून काही घाट रिपोर्ट येणार नाही, म्हणजे परफेक्ट रिपोर्ट येणार नाही असं बोलले. ते घाटच तुम्हाला काढावे लागणार त्याच्यावर आणि चेकिंगला पाठवावे लागणार. त्याच्यानंतर तुला औषध पाणी देता येणार, बाकी काही होणार नाही तिथं. त्याच्यामध्ये आम्ही बोललो आणि डॉक्टर बोलले की काय घाट काढल्यानंतर एवढंच ऑपरेशन होणार, 2 टाक्याचं. तुला लगेच 1 तासापर्यंत ऑपरेशन झालं की आम्ही घरी पाठवून पण देणार म्हणून संध्याकाळी. परत ते बोलले की ती पोरगी पण दुसऱ्या दिवशी जाऊ शकते डेरवनला कॉलेजमध्ये, त्याचा त्याला काय त्रास होणार नाही तिला काय. त्याच्यानंतर आम्ही म्हटलं बघ ठीक आहे ना, बोललो काढा हे करा, तुम्ही ऑपरेशन करा, एवढं सांगताय तुम्ही तर ऑपरेशन करायला काय प्रॉब्लेमच नाही, जाऊ शकते. त्याने मला परत बोलले की तू नंतर 4 दिवसांनी मंगळवारी 2-4 दिवसांनी रिपोर्ट आलं की ते गोळ्या औषधं घेऊन तू परत तिला नेऊन देऊ शकते, हे पण सांगलं. तिथे नेऊन दिलास तरी चालेल आणि रविवारच्या मनात ते कॉलेजमध्ये गेले तरी चालेल. आम्ही शुक्रवारी तिकडे गेलो बरोबर. शनिवारी 1 दिवस मध्ये होता, रविवारी ते गेलं तरी चालेल कॉलेजला. त्याच्यानंतर हे ऑपरेशनला एक रिपोर्ट ब्लडचं केलं फक्त, तेवढंच मला माहिती आहे. आधी ते यशस्वी काय केलं आतमध्ये ते माहिती नाही मला काय. त्याच्यानंतर तो ब्लडचा रिपोर्ट काय मला दाखवलंच नाही अजूनपर्यंत. आणि अर्ध्या तासाने ऑपरेशन केलं. मला आतमध्ये घाट काढले, ती अर्धी घाट काढली तेव्हा तिथे 3 जण होते. तुम्ही डॉक्टर होते, ते डॉक्टर मयूर डॉक्टर होते परत ते, आणि मॅडम होत्या त्या साईडला होत्या उभ्या. डॉक्टर यांच्या हातात कैची होती मयूर डॉक्टरांच्या मध्ये. ते तपासलं हे नाही डॉक्टरांनी, खालच्या डॉक्टरांनी, वरच्या डॉक्टरांनी ते ऑपरेशन केलं. आणि ते ऑपरेशन केलं. घाट एवढीची दाखवली आम्हाला, बाहेर काढली अर्धी घाट, आणि आम्हाला 2च मिनिटं थांबवली आणि आम्ही तुम्ही जावा बाहेर म्हणून सांगितलं. त्याच्यानंतर पोरगीला परत अर्ध्या तासाने ICU आणलं, तिथे ॲडमिट केली आणि तिला खोकला लागला, सुरुवात केलं झालं. खोकला लागला, त्याच्यानंतर हवाळी दमा लागला, असं श्वासोच्छ्वास वांत्या करायला सुरुवात झालं. वांती व्हायला लागली, ओकाम यायला लागलं. जोरात जर पाणी जरी तोंडात टाकलं तरी वांती व्हायला लागली. त्याच्यानंतर तिने काय केलं तुम्हाला सांगतो, हे केलं एक्सरा मशीन आणली, एक्सरा काढला छातीचा, आणि ते मग ते बोलले की इकडे गाठी झाल्या सगळ्या. ते नंतर सांगितलं आमचं ऑपरेशन केल्यानंतर गाठी म्हणतात सगळ्यांना. परत ते थोड्या टायमाने आले म्हणताय तुम्हाला बॉम्बळीत किंवा ह्याच्यामध्ये कोल्हापूरला नेवचं लागणार. तर आम्ही बोललो आधी आम्ही बघतो काय करायचं ते. त्याच्यानंतर त्यांनी 1 रात्र आमची थेरच काढली. सकाळी आम्हाला 7:30 वाजता सांगितलं की बॉम्बळी तर कोल्हापूरला तुम्हाला जावं लागेल. मी त्यांना बोललो म्हटलं मला सरकारी हॉस्पिटलमध्ये जायचं नाही, पोरगीला मी कोल्हापूरलाच जातो. त्याने पैसा बिल माझ्याकडून अजिबात काय घेतलं नाही, सगळं खर्च करून मला तिकडे पाठवलं कोल्हापूरला. तिथे गेल्यानंतर डॉक्टर परत ते हेच म्हणायला लागला काय जवळजवळ हे संपलेलं आहे, शरीरात पूर्ण किडनी सगळं बाधच केली, कामच करत नाही काय.
त्याच्यानंतर ते एक रात्र ती होती तिथे डायनेशिंग केलं, तिथे डायनेशिंग ते केलं तेव्हा ती त्याची कॅपॅसिटी संपत आलेलीच होती जवळजवळ. अगदी नाही म्हणजे 25 ते 30% होती जास्तीत जास्त. तरी पण मी दोन लाख रुपये 2.5 लाख रुपये सांगले मी, तरी पण खर्च केला तो. 2 लाख 2.5 लाख रुपये घातले. म्हटलं शेवटचे एक उपाय करून बघूया म्हणून केलं ते, पण त्याचा फायदा काय झालाच नाही. शेवट ती 5:45च्या आसपास झाली, ऑफ झालीच ती शेवट सकाळची. काय म्हणणं आहे तुमचं? माझं म्हणणं असं आहे की माझं जी नुकसान जी झाली आहे ती काय आता ते येऊ शकत नाही, तर तशीच त्याची पण नुकसान व्हायला पाहिजे. त्याच्या हॉस्पिटलला हे बसायला पाहिजे, सेल बसायला पाहिजे, एवढं माझी इच्छा आहे. शिक्षा व्हायला पाहिजे त्याला, कारण त्याच्यामुळे माझ्या पुरीचं जीव गेलंच हे सांगतो मी तुम्हाला. पण ते बाकीच्यांचे तरी पुढच्यांचे जीव वाचून द्या अशी माझी इच्छा आहे. आता